तर सोलापूरचे खासदार विमानसेवा सुरू करू शकले नाहीत असे आरोप प्रणिती शिंदेंनी केलेत. तर सोलापुरात जुलै किंवा ऑगस्टमध्ये विमानतळ सेवेत असेल असं उत्तर राम सातपुते यांनी दिलेलं आहे. सोलापूरचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी सोलापूरकरांना हे आश्वासन दिलंय, जीवाचं रान करेन पण सोलापुरात विमानतळ सुरू करणारच असा विश्वास सातपुतेंनी जनतेला दिलेला आहे. मुद्द्याचा बोलाव हा जो कॅम्पेन आहे की मागच्या 10 वर्षात या सोलापुरात जे भाजपचे खासदार होते त्यांनी काहीही या सोलापूरसाठी केलं नाही, ना साधी पाईपलाईन आणू शकले, ना एक रोजगार आणू शकले, ना साधी विमान सेवा सुरू करू शकले, आणि वर तर महागाई पण कमी करू शकले नाही. जी जे वचन आपल्याला दिलेलं की महागाई कमी करू किंवा 2 कोटी रोजगार उपलब्ध करून दिलू करून देऊ, ते काहीही या ठिकाणी भाजप सरकारकडून झालं नाही आहे. सोलापूरमध्ये माझं पहिलं विजन आहे की काहीही झालं तर सोलापूरमध्ये जुलै एंडला किंवा ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये सोलापूरमधून विमान टेक ऑफ झालं पाहिजे, आणि त्याच्यासाठी जीवाचं रान करेल, त्या ठिकाणी मोदीजी पाशी जाऊन बसेल, आणि सोलापूरमध्ये काही झालं तर जुलै ऑगस्टमध्ये विमानतळ सुरू करेल, हा माझा सोलापूरकरांना शब्द आहे, वचन आहे, आणि ते मी पूर्ण केल्याशिवाय राहणार.